कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा। हा चुकीचा समज आहे। भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे ज्या वेळेला महायुतीमध्ये योगेश कदम यांना उमेदवारी दिली तेव्हापासून ते सर्वच्या सर्व कामाला लागले आहेत। जिल्हाध्यक्ष असतील, नातूसाहेब असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते यांचं एकत्रपणे बऱ्याच बैठका शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि उमेदवारांच्या त्या एकत्रपणे या त्यांच्या लेवलवरती झाल्या। आणि आज एक दापोली या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज एकत्र या ठिकाणी बोलवलं होतं आणि सर्व कार्यकर्त्यांना ग्रामपंचायत लेवलवरती आपण सर्वांनी एकत्रपणे महायुतीच्या उमेदवार म्हणून योगेशजी कदम यांना आपल्याला प्रचंड बहुमताने जिंकून आणायचं आहे। यासाठी एक वेगळ्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे। महायुतीच्या काळामध्ये 2-2.5 वर्षामध्ये जी विकासात्मक कामं झाली, ती कामं असतील किंवा ज्या योजना या महायुतीच्या माध्यमातून करण्यात आल्या त्या सर्व शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या करावं, अशा पद्धतीचं आज कार्यकर्त्यांना निर्देश दिले आहेत। दिवाळी नुकतीच संपली होती, त्यामुळे दिवाळीच्या नंतर आता फक्त 15 दिवस राहिलेत। त्यामुळे 15 दिवसात आपण रात्रीचा दिवस करावा आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना जिंकून आणावं, असे आज महायुतीचे आम्ही सर्व, उदय सामंतजी असतील, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष पार्टीचे दोन्ही महायुतीचे हे सगळी जण या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित। खरं तर आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती, तेवढी ती सभा होती असं माझं स्वतःचं मत आहे। महायुतीच्या जवळजवळ 200च्या जवळपास जागा या महायुतीमध्ये जिंकून येतील, हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे। हा चुकीचा समज आहे। भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे ज्या वेळेला महायुतीमध्ये योगेश कदम यांना उमेदवारी दिली तेव्हापासून ते सर्वच्या सर्व कामाला लागले आहेत। जिल्हाध्यक्ष असतील, नातूसाहेब असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते यांचं एकत्रपणे बऱ्याच बैठका शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि उमेदवारांच्या त्या एकत्रपणे या त्यांच्या लेवलवरती झाल्या। आणि आज एक मोठी बैठक कार्यकर्त्यांची घ्यावी असं थोडं ठरवलं होतं, कारण पूर्ण महाराष्ट्रावर फिरत असताना भारतीय जनता पार्टी पूर्ण महायुतीमध्ये या ठिकाणी असली पाहिजे, म्हणून आज ही बैठक घेतली। आपण मला वाटतं त्या बैठकांना आणि आला नवसाल विचाराशी गद्दारी केली असं मी वारंवार सांगतोय। विचाराशी गद्दारी। उद्धव ठाकरे यांना जेव्हा जाऊन ते भेटले, त्यांनी तिथे प्रवेश केला, प्रवेश केल्याच त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती। मी त्या क्षणाला म्हटलं की त्यांनी विचाराशी गद्दारी केली। राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः, या सगळ्या गोष्टी ज्यांनी वारंवार आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला पण जे सांगत होते, त्यांनी पक्षाशी केलेलं हे जे काम आहे हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे मी तसं वक्तव्य त्यावेळी केलं। महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार जिंकले पाहिजेत आणि मी त्या दिवशी 2 बैठकांमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे महायुतीचे उमेदवार म्हणून उदय सामंत यांच्या बरोबर राहतील, यात काहीच शंका नाही। आणि त्या संदर्भातली ऑलरेडी जी बैठक जी घेतली पाहिजे होती बैठक आम्ही घेतली।